तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर मित्रांनो, आज आपण केलेले आहे होळी पौर्णिमा निमित्त एकदम खतरनाक डिझाईन। तर मित्रांनो, आजची जी डिझाईन बनलेली आहे मित्रांनो एकदम कलरफुल झालेली आहे। तर मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे PSD फाईल। तर मित्रांनो, PSD फाईलची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करायची आहे। डाउनलोड केल्यानंतर ना मित्रांनो, तुम्हाला आपण दिलेला आहे पासवर्ड व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये। तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित पूर्ण बघायचा आहे आणि बघितल्यानंतर ना मित्रांनो, तुम्हाला त्या ठिकाणी पासवर्ड एंटर करायचा आहे। एंटर केल्यानंतर तुमची PSD फाईल एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल। तर चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूयात।